श्रीमंतांची मक्तेदारी असलेले ड्रायफ्रूटचे लाडू आज आम्ही बनवून घेतलं. फक्त तेवढा लोन काढूचा बाकी राहिला होता. पहिला आधी सर्व बारीक चिरकाम करून घेतलं. बायलेन हाताबरोबर खजुरातले बियो काढल्यान आणि कढईत तूप टाकून सर्व ड्रायफ्रूट भाजूक घेतले. एक करून सर्वांका बायलेन लाल केल्यान मग मी पण बायलेक वाईज मदत केली. ह्या सर्व रोंबाट करेपर्यंत वाजले 12 आणि आज दुपारचा जेवण होता आमचा साऊथ अंगडी. बायल पण जेवण म्हटल्याबरोबर पटकन तयार पण बंगलो ह्यो कसलो मेकअप लावल्यान तो माझ्या टी शर्टाक फासले आणि बिचारा माझ्या बारक्याचे गाल पण लाल केले. त्याच्यात बायल घामाघूम झाली ता फुसूक सांगले तर सर्व मेकअप टिश्यू पेपर म्हणून मी बायलेक दिले फेसेस कॅनडाचा फिक्स अँड फिनिश किट. पहिला आधी बायलेन अल्टिमेट प्रो मेकअप फिक्सर ह्यो तेलकट स्किन मॅटिफाईंग सेटिंग करता. मगे बायलेन फेसेस कॅनडाचा ऑल डे हायड्रा मॅट फाउंडेशनचे टिळे लावून स्पंजच्या गोळ्यान चांगले झेझरले. ह्या स्किनचो असमान टोन एक समान करता आणि फुल कव्हरेज देता. मगे बायलेन कॉम्पी मॅट वाव लिपस्टिक भोवान हाय कलर पे ऑफ बरोबर फुल कव्हरेज पण आणि ओटांका मॅट फिनिश देता. तसाच ब्लश आणि आय शॅडो म्हणून वापर पण करता. शेवटी बायलेन स्प्रे मारून मेकअप फिक्स करून टाकल्या आणि कलर गेलो तर पैसे वापस. बायलेन मेकअप फिक्स झाल्याची टेस्ट घेत. आमचा केडीएमसीचा पाणी पण बायलेचो मेकअप बिघडवू शकलो ना. शेवटी साऊथ इंडियनकडे चांगला आळा बांधून इलव आणि उरलेलो राम रगाडो काढून घेतला. लाडू तर आमच्या बजेटच्या बाहेर गेले पण फेसेस कॅनडाचा फिक्स अँड फिनिश किट आपल्या बजेटमध्ये असं. वर प्रोडक्ट टॅग केलंय नक्की मागवा.